welcome back to my channel Food Mood with Zoe. Zoe. Okay, so आज आपण बनवणार आहोत चॉकलेट कुल्फी. त्यातल्या त्यात हेल्दियर व्हर्जन, टेस्टियर व्हर्जन अँड होममेड. अजून काय पाहिजे? चला तर मग रेसिपी बघूया. यासाठी आपल्याला लागणार आहे साधारण 2 कप एवढे म्हशीचे दूध आणि त्यावरची चांगली 2-3 चमचे अशी साय, साधारण 2 ते 3 चमचे ह्याच्यामध्ये आपण साखर घालणार. थोडंसं थंड असतानाच त्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे एवढी कस्टर्ड पावडर आपण घालणार आहोत. मी इथे रोज फ्लेवर कस्टर्ड पावडर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीची व्हॅनिला, पायनॅपल, स्ट्रॉबेरी तुम्हाला जे आवडतं तुम्ही ते घेऊ शकता. मग आली बारी डेअरी मिल्क चॉकलेटचे 2-3 स्क्वेअर्स अँड हॉट चॉकलेट और कोको पावडर. तुमच्याकडे जी कुठली कोको पावडर असेल ती यामध्ये आपण मिक्स करणार आहे साधारण 2 ते 3 चमचे. अँड देन वॉट जस्ट स्टर मस्त ह्याला ढवळत राहा, मिक्स करत राहा. साधारण 5 ते 10 मिनिटानंतर त्याचे छान थिकनेस असा त्याला येईल. अँड देन वॉट आर चॉकलेट कुल्फीचं जे काय मिक्सचर आहे दॅट्स रेडी. ओ माय गॉड, इट्स सो इझी. नो, आय डिडंट नो दॅट. असं झालं ना तुम्हाला? बघा मग ही रेसिपी करून तर बघा. मग ह्याला थोडंसं गार होऊ द्या. अँड देन दिस मिक्सचर गोज इन टू द कुल्फी मोल्ड्स जे आहेत तुमच्याकडे त्याच्यामध्ये असं ओता. अँड देन बंद करा आणि स्टिक्स घ्या. अँड देन वॉट इट गोज इन टू द रेफ्रिजरेटर फॉर अराउंड 5 to 7 hours. So bye bye. See you after 5 to 7 hours, my chocolate kulfi. Oh my god, look at the shape. आहा, काय सुंदर दिसतंय. वाह, मजा आ गया. चॉकलेट कुल्फी जिंदाबाद, होममेड कुल्फी जिंदाबाद. वाह. Just have a look. Now it's tasting time, reaction time. वाह. आहा. काय भारी थंड चॉकलेटी रोज वाला कस्टर्ड. आय एम शुअर यू आर गोना लव्ह दिस. बघा माझ्या मुलाची रिॲक्शन पण बघा. असा बास्केटबॉल खेळून आल्यानंतर काय मजा आली म्हणून सांगू त्याला. यम्मी टम्मी. ओके, सो ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अँड डू लेट मी नो युअर रिव्ह्यू कमेंट्स. टिल देन बाय. म्युझिक आलेच. टेडँग टूंग.